कनकफळ भक्षिता सहज भ्रांती येती, तैसी ही फजिती संसारिका. मर्कटाची परी नाचे घरोघरी, नाचवोनी भरी पोट तैसे. करीती तितुके अवघेते सोंग, नाही काही रंग भाव भक्ती. एका जनार्दनी पडिलासे भ्रांती, नेणे कधी स्तुती देवाची तो. मुखी वसे ब्रह्मज्ञान, चित्ती चिंती धनमान. ऐसे ठकजे पतित, तया साधन स्वहित. स्त्री संगी सदासक्त, वदनी गोष्टी परमार्थ. एका जनार्दनी तया, देव भेटेल कासया. गाठी बांधूनिया धन मिरविती भक्ती, मनिते आसक्ती अधिक व्हावी. चित्तवित्तावरी भक्ती लोकाचारी, देवाभ्यंतरी केवी भेटे. असे चित्तवित्ता लावी कळांतरी, अनुष्ठान करी दिवस गणी. जपतप विधान अवघेची सांडी, धरणीची मांडी सावकाश. धन सांडूनी मन धरी जनार्दन, एकाएकी भक्ती फळेल तेने जाण. आहाच वाहाच झकविले लोका, ऐसिया ठका देव कैसा. शिकवुनी जन वंचला आपण, नरकी पतन होत असे. मी ज्ञाता म्हणून फुगोनी बैसला, ब्रह्मविद्येचा पसारा घातिला. अभ्यासिते मिरवी लोकी, पडलिया चुकी निज पंथे. ज्यासी दंभ तो काय नेणे, लोकी मानवणे हेची पाहे. घरोघरी गुरु आहेत आईते, गुळ घेऊन यावी किती रायते. संसारापासून सोडवी साचे, सद्गुरु ऐसे नाव त्याचे. बोलाचे निज्ञाने पाहुनी देवा, भुलविले भावाभिमानी. एका जनार्दनी नव्हे त्या भेटी, ओसणता भेटी साच होय. असत्य जन्मले असत्याचे पोटी, अर्थबळे चावटी शिकविती. अर्थी धरुनी आस असत्य बोलणे, अर्थासाठी घेणे मंत्र यंत्र. अर्थासाठी प्राण त्यजिती जनी, अर्थे होत हानी प्राणी मात्रा. एका जनार्दनी अर्थाचा संबंध, तेथे भेदाभेद सहज उठे. अर्थ नाही जयापाशी, असत्य स्पर्शेना तयासी. अर्थापासी असत्य जाण, अर्थापासी दंभ पूर्ण. अर्थापोटी नाही परमार्थ, अर्थापोटी स्वार्थ घडतसे. अर्थ नका माझे मनी, म्हणे एका जनार्दनी. आहारा लागी करी देवाचे भजन, मिळे मिष्टान्न भोजनासी. आहारा लागी करी तीर्थांचे भ्रमण,
आहारे जिंकिले मन सर्व परी, आहारा लागी करी तीर्थ प्रदक्षिणा, आहारे व्यापिले जना एकमय, आहार निर्धार नाही जनार्दनी, एका जनार्दनी निराहार. आहारा लागी देव पूजा, आहारे खादले से निजा, नकळेची हिताहित, आहारे खादली पंचभूते, आहारा लागी कर्म धर्म, भुलला वर्म आहारेची, आहारा लागी मंत्र तंत्र, आहारा लागी करी अपवित्र, आहारा लागी झाला भांड, एका जनार्दनी काळे तोंड. आहारा लागी कथा, करिता ती पै सर्वथा, आहार न मिळता जाण, कथे लागी पुसे कोण, आहार मिळता पोट भरी, पुराण सांगी भरव्या परी, आहार मिळता संध्या स्नान, आहारार्थ जप ध्यान, आहारा लागी उपासना, नीच सेवना आहारेची, आहारा कारणे सर्व हेत, एका जनार्दनी गात आहारेची. मी एक शुची जग हे अपवित्र, कर्मची विचित्र ओढवले, देखत देखत घेतसे विख, अंती ते सुख केवी होय, अल्पदोष ते अवघेचे टाळी, मुखे म्हणे सर्वोत्तम बळी, अभिलाषे अशुची झालासे पोटी, एका जनार्दनी नवेची भेटी. डोई बोडोनी केली खोडी, काया विटंबिली बापुडी, तैसे नव्हे निर्मळ मन, शुद्ध करी अंतःकरण. द्वादश लावूनिया टिळे, फासा घालून कापी गळे, बक लावूनिया टाळी, ध्यान धरुनी मत्स्य गिळी, एका जनार्दनी भाव, तेथे द्वैतासी कैचा ठाव. शिष्यापासून सेवा घेणे, हे तो लक्षण धमाचे, ऐसे असती गुरु बहु, नव्हेची साहू भारत्यांचा, एकपणे समानता, गुरु शिष्य उरता उपदेश, एका जनार्दनी शरण, गुरु माझा जनार्दन. सांगती लोका गुरु करा, आपुले आपण शुद्धी धरा, त्यांचे बोलणे वितंड, शिष्य मिळती तेही भांड, उपदेशाची नकळे रीत, द्रव्यासाठी हात पसरित, ऐशा गुरुच्या ठाई भाव, एका जनार्दनी वाव. जळतिया घरा, कोण वस्ती करी थारा, तैसे अभागी पामर, गुरुपण मिरविती वरवर, नाही मंत्र शुद्धीचे ज्ञान,
भलतियाचे फुंकिती कान मनुष्य असोनी गुरु पाही एका जनार्दनी ते नाही बैसोनी या हाटवटी सांगे गोष्टी लौकिक तैसे नव्हे भक्तपण घातला दुकान पसारा वर्माचे ते पाठांतर केला भार बहुताची एका जनार्दनी सार भुंके फार खर जैसा केले काय तुवा जाऊन या तीर्था सर्वदा विषयार्था भूललासी मनीची ती पापे नाही धोवियेली वृत्ती हे लाविली संसारीच तीर्थस्नाने अंग तरी शुद्ध केले नाही धोवियेले अंतरासी वरी दिससी शुद्ध अंतरी मलिन तो वरी हे स्नान व्यर्थ होय तीर्थयात्रा योगे कीर्ती ही पावली बुद्धी शुद्धी झाली नाही तेणे शांती क्षमा दया नाही पै अंतरी वाया येरझारी कष्ट केले एका जनार्दनी सद्गुरु पाय धरी शांतीचे जिव्हारी पावशील अभाविकाचे कर्म तया न कळे काही वर्म संता म्हणती भ्रम यासी झाला हरुषे मुखे नाम गाय तया म्हणती वेडा होय अभाविकाचे भय जनमनी वाहे बोले जैसा का भाट वर्म काही न कळे नीट नामस्मरण स्पष्ट न घडे तया ऐसियाची संगती न घडावी निश्चिती एका जनार्दनी अप्रीती तयाची देवा वरुषला मेघ खडकावरुता चिखलना तत्वता थेंब नाही वाया तो प्राणी आला नरदेहा गेला वाया पहा भक्ती विण अरण्यात जैसी सुकरे बैसती तैसे मठा प्रति करुणी बैसे उदय होताची लपते उलुक तैसा तो मूर्ख समाधी बैसे एका जनार्दनी वाया गेले सर्व संसार ना देव दोन्ही शून्य स्वप्ना माझी नेणे देवा करी सेवा भूतांची नाना साधन ते चेष्टा तेने कष्टा भरी भरला जे जे करी ते उपाधी मंत्र जपे तो अविधी सकळ मंत्रा मंत्र राज एका जनार्दनी नेने निज शिकला से टाणा टोणा तेने ब्रह्मज्ञाना तुच्छ मानी बोले बहु चावट वचन वेदा म्हणे तो अप्रमाण सिद्धांत धादांतासी म्हणे हे तो पाषांडी बोलणे ऐसा पामर दुराचारी वाचे नवदे कधी हरी
एका जनार्दनी मन ज्याचे पाषाणची जाण. भजन ते साचे भोळ्या भाविकासी पै अभाविकासी नरकवास. भोळियाचा देव अंकित भोळा अभाविका चांडाळा जवळी नसे. एका जनार्दनी भावाचे कारण अभाविका जाण दुःख पीडा. गजाचे ते ओझे गाढवासी न साजे. भाविकाचे भजन अभाविकान विराजे. पतिव्रतेची रहाटी शिंदळीसी न साजे. श्रोतियाचे कर्म हिंसकाला जे. एका जनार्दनाचे कवित्व सर्वासी साजे. वाचे श्री गुरु म्हणता कदा न लाजे. जयानुताप वैराग्य तया म्हणती पहा अभागी. वरी वरी दांभिक आचार तया म्हणती पवित्र नर. जया बोले मनुष्य मरे तया म्हणती सिद्धत्व खरे. एका जनार्दनी बोध अभाविकासी हाची खेद. अविश्वासी वाडे कोडे जेथे जाय तेथे साकडे. अंगोअंगी कष्ट सदा ऐसे तयासी आपदा. जिकडे जाय तिकडे कष्ट नोहे परमार्थी वरिष्ठ. एका शरण जनार्दनी अविश्वास त्यागा झणी. गायत्री मंत्राचा मानुनी कंटाळा जायतो वेताळा पूजावया. देवाचे पूजन करिता वाटे दुःख आवडी देख भांग घोटी. ब्राह्मणासी पाणी देता मानिशीण वेश्येचे धुवण वस्त्रे धुई. कीर्तनी बैसता म्हणे निद्रा येत खेळतसे द्यूत अहोरात्री. पुराण श्रवणी मानित कंटाळा नटनाट्य खेळा पाहू जाय. एका जनार्दनी आयसा तो गभार चंद्र अर्कवर नरक भोगी. हरिकथा परिसोनी जरी देखसी दोष पयपान भुजंगातेची परतले विष. हरिनाम ऐकता जरी न वाटे सुख अंतरी तू देख पाप आहे. कस्तुरीचे आळा पेरीला पलांडू सुवास लोपुनी कैसा वाढे दुर्गंधू. धारोष्ण पय परी ज्वरिताचे मुख थुंकुनी सांडी म्हणे कडू विख. पान लागलिया गुळ न म्हणे गोडू गोडाचे गोडते झाले कडू. एका जनार्दनी भावनुपजे नरा नरदेही आयुष्य तेही केला मातेरा. सचेतनी द्वेष अचेतनी पूजा भक्ती गरुड ध्वजा केवी पावे. व्यर्थ खटाटोप नाथीला पसारा गोविंद गव्हारा केवी कळे. हरिदासाचे निगुणे शिळा दैवतपणे त्या शिळा पूजोनी त्या ते द्वेषी.
एका जनार्दनी नाथिला छेदावी, सजीव निर्जीवी गोवियले. मत्सर ज्ञानिया तेन सोडी, माईतर कायसी बापुडी. शिणता ती मत्सर वेधे, भोगिता ती भोग विविधे. निर्मत्सर भजनी गोष्टी, ऐसा कोणी नाही सृष्टी. एका जनार्दनी मत्सर, तिने परमार्थ पळे दूर. जाहला बहुदीन, मग म्हणे नारायण. तयाहीन पामरासी, ब्रह्महत्या घडल्या राशी. जे न करावे ते केले, मग राम म्हणून डोले. काय तयाचे ते गाणे, जैसे मोलाचे रणणे. शुद्ध भावा वाचुनी निका, एका जनार्दनी नाही सुटका. अभाविकयासी न रुचे भजन, सदा पिशाचपण देह त्याचा. असोनी संसारी प्रेतवत देहे, काळमुखा वाहे भार सदा. जगी अपकीर्ती फजितीचे जिणे, सदा ते लपणे श्वाना परी. एका जनार्दनी ऐसे ते पामर, भोगिती अघोर कल्प कोटी. गर्दभाचे अंगी चंदनाचे उटी, व्यर्थ क्षीण पोटी लावून या. श्वान तो भोजनी बैसविला अढळ, परे ओकावरी ढाळ जाऊने दे. सुकरालेपन कस्तुरीचे केले, परी तो लोळे चिखली सदा. एका जनार्दनी अभाविकाचे गुण, व्यर्थ क्षीण जाण प्राणियाशी. केलिया कर्मा येत असे वाटा, भागी करंटा मतिमंद. जेथे राहे उभा दिसे दैन्यवाणा, चुकला भजना गोविंदाच्या. एका जनार्दनी नामाचा उच्चारा, न करिता अघोरा जाती प्राणी. कामधेनु देऊनी पालटा, अजाघे जैसा करंटा. तैसा ठकला कीर्तनी, निशिदिनी गाय गाणी. दवडोनिया हिरकणी, वेची आनंदे गारमणी. ऐसा अभागी पामर, एका जनार्दनी म्हणे खर. एक नरदेह नेणोनी वाया गेले, एक न ठके म्हणोनी उपेक्षिले. एक ते गिळिले ज्ञान गर्वे, एक ते साधनी ठकिले. एक ते करू करू म्हणताची गेले, करणे राहिले से तैसे. यापरी अभिमान जगी, ठकवितसे अंगसंगी. नडी लागवेगी जाण त्यासी, जे जे करी साधन. तेथे होय अभिमान, नागवी धावणे तेथे. सावा धावा करी कोण, ज्ञाने भावी ब्रह्मप्राप्ती.
ते ज्ञान वेची विषयासक्ती भांडवल नाही हाती महामुक्ती कैची स्वप्नीचे निजधने जागृती नोहे धर्म ब्रह्माहमस्मी हेही समाधान सोलिव भ्रम अभिमानाची या स्थिती ब्रह्मादिका पुनरावृत्ती ऐसी वेद श्रुती निश्चयो बोले एका जनार्दनी एकपण अनादि अहम आत्मा तेथे समूळ उपाधी विषयाचे अभिलाषे सबळ भेदुभासे विषयलेषु तेथे मुक्ती केवी वसे विषय तृष्णा सांडी मग तू साधन मांडी वैराग्याची गोडी गुरुसी पुसे स्त्री पुरुष भावना भेदुभासे मना तेथे ब्रह्मज्ञाना गमन कैचे कणुभरित जो डोळा शरीरासी दे दुःख अणुमात्र विषय तो संसारदायक शुद्ध भाव ते वैराग्य आवडे अतिविषय विषयाधीन ते किडे एका जनार्दनी निज ज्ञान शक्ती निर्विषय मनते अभेद भक्ती भाविकांचे स्थान पंढरी पावन अभाविका जाण नावडे ते म्हणून चिंतन विठ्ठलाचे वाचे अभाविका साचे नावडे नाम वैष्णवांचा संग नावडे कीर्तन अभाविकांचा दुर्गुण हाचे देखा अभाविकांच्या संगे परमार्थ नावडे एका जनार्दनी न घडे सेवा काही नाशिवंत शरीर ओंगळ उखटे परितया भेटे कर्म धर्म अशाश्वत शाश्वत हेचे उमगामनी तया चक्रपाणी धावे मागे देहीचे देहपण देहाची माथा कर्मधर्म सत्ता देहा लागी एका जनार्दनी कर्मधर्म पाठी वाया भ्रम पोटी घेते जीव देहीचे निसुखे सुखावत सुख सरता दुःख पावत ऐशी आहे बरोबरी वाया शिणतो निर्धारी सुख दुःख ते समान मुळीचेच हे दोन्ही जाण एका जनार्दनी सुख दुःख अवघा जनार्दन एक देह बुद्धी जयापाशी पाप वसे त्या मानसी दोष जाणा अहंकार तेणे सत्य हा संसार समूळ अहंतेच्या नाशी ब्रह्मप्राप्ती होय त्यासी एका जनार्दनी अहंकार त्याग करावा सत्वर देवदेही आहे सर्व ते जाणते जाणतिया नकळे गती देवनेने ऐसे ते भुलले देवा विसरले तपताती वहिले
करुणी कष्ट देवाची ती भेटी नाही झाली तया शिणता ते वाया कर्महीन एका जनार्दनी जवळी असोनी देव कल्पनेने वाव केला मने सर्वात्मक भरला देवो तेथे न ठेविती भाव ऐसी भुलली कर्मासी आचरती ती दोषाशी सर्व ठाई व्यापक हरी कोण द्वेषी कोण वैरी ऐसे अभागी तेहीन भोगिता ती जन्म पतन नको ऐसे ब्रह्मज्ञान एका जनार्दनी शरण देव सर्वा ठाई वसे परी न दिसे अभाविका जळी स्थळी पाषाणी भरला रिता ठाव कोठे उरला जिकडे पाहे तिकडे देव अभाविका दिसे वाव एका जनार्दनी नाही भाव तव तया न दिसे देव लटिक्या भावाचे देवपण नाही साचे भाव नाही जेथे अंगी देव पाहता न दिसे जगी सर्व काळ मनी कुभाव जैसा पाहे तैसा देव लटिकी भंड फजिती एका जनार्दनी निश्चिती देही असोनिया देव वाऊगा करीती संदेहो जाय देवळासी सोये मनी आशा दुसरी वाहे बैसोनी कीर्तनी लक्ष लावी सदा धनी करू जाय तीर्थयात्रा गोविले मन विचारा ऐशी यासी न भेटे देव एका जनार्दनी नाही भाव ब्रह्म एक परिपूर्ण तेथे नाही दोष गुण पराचा देखती ते दोष तेची दोषी महादोष ब्रह्मी नाही दोष गुण पाहती ते मूर्ख जाण जे गुण दोष देखती एका जनार्दनी नाडती जीवाचे जीवन जनी जनार्दन नांदतो संपूर्ण सर्व देही वाऊगी कावाया शिणती बापुडी काय तया जोडी हाती लागे पंचाग्नी साधन अथवा धूम्रपान तेणे काय संपूर्ण हरी जोडे एका जनार्दनी वाऊगीती तपे मनाच्या संकल्पे हरी जोडे आशाबद्ध करीती देवांचे पूजन तेणे नारायण तुष्ट नोहे आशाबद्ध करीती वेदाचे पठण तेणे नारायण तुष्ट नोहे आशाबद्ध करीती पुराण श्रवण तेणे नारायण तुष्ट नोहे आशाबद्ध करीती दैवत उपासन तेने नारायण तुष्ट नोहे आशाबद्ध करीती जप तप हवन
तेणे नारायण तुष्ट नोहे, निराशी करीती देवाचे कीर्तन, एका जनार्दन तुष्ट होय. भिक्षे लागे पाणी पात्र, साठवण उदर मात्र, सायंकाळी प्रातकाळासी, भिक्षा संग्रह नसावा निश्चयेसी. संग्रह यत्नाची या चाडा, मोहोळ बांधीती अवघा कडा. मोहोळ झाडे तात्यासी, नाश होतो मासी यासी. सर्व माईक पदार्थ, एका जनार्दनी परमार्थ. होऊनी विठोबाचा दास, कर्यास दुजियाची. वाया माता व्याली तया, भूभार कासया अवनिसी. पूर्वज तया कंटाळती, जन्मला म्हणती खर हा. एका जनार्दनी म्हणे, तया पेणे यमलोकी. राहुनी पंढरी, आणिकाची आस करी. तो पातकी चांडाळ, खळाहुनी अमंगळ. सांडोनिया विठ्ठल देव, आणिकासी म्हणे देव. सांडोनिया पुंडलिका, गाय आणिकासी देखा. ऐसा पातकी तो खळ, तयाचा न व्हावा विटाळ. म्हणे जनार्दनाचा एका, तया तेथे ठेवू नका. हीन जे पामर नावडे वाचे नाम, सदा कामी काम. प्रपंचाचे भोगिती यातना, न सुटे कल्पकोडी. 84ची बेडी दृढ पायी, जैसे कर्म केले तैसे फळ आले. कुंठता वाहिले भार माथा, एका जनार्दनी संशय न धरावा. आला तो भोगावा विषम काळ. जन्मोनी प्राणी नाम न घेत वाचे, त्याची या जन्माचे व्यर्थ ओझे. प्रसवोनी तया वांझती जननी, बुडविली दोन्ही कुळे त्याने. पूर्वज पत्नी पडती बेताळीस, नाम नये मुखास ऐसा प्राणी. एका जनार्दनी पतित दुराचारी, यमतया अघोरी घाली तसे. अभागी तो जाण, न करी विठ्ठल स्मरण. तया व्यालीसे जननी, अभागी तो पाप खाणी. न जाय पंढरपुरा, मांडी वेदांत पसारा. एका जनार्दनी म्हणे, श्वाना परिजयाचे जिणे. नरदेह प्रमाण शतवर्षे म्हणती, अभागी घालविती वाया जाण. न करी भजन न जाय पंढरी, अभाविक दुराचारी सदा मनी. जनार्दनाचा एका न पाहि त्याचे मुख, नरदेही देख पशुवत.
अभागिया नावडे वैष्णवांचा संग, सदा तो उद्योग परनिंदेचा. ऐसे जे पामर भोगीती अघोर, सुटिका निर्धार नोही त्यासी. जन्मोनी मरती पुन्हा जन्मा येती, होतसे फजिती मागे पुढे. एका जनार्दनी नरकाचे बिढार, यमाचे ते घर माहेर केले. ऐसे कृपण मनाचे ते या पंढरीसी नवचे. पापियासी पंढरपूर नावडे ऐसा निर्धार. ब्रह्मज्ञान पाषांडिया नावडे काया वाचा जीवेसी. विषयी जो दुराचारी तया नावडे ज्ञानेश्वरी. अभक्तासी संत भेटी झाल्या नावडे म्हणे चावटी. एका जनार्दनी म्हणे देवा तया दुरी मज ठेवा. विषयी जो लंपट तया नावडे ही वाट. पंढरी सुभट नावडेची पापिष्ठा. अमृत फळे पूर्ण आली, कागा जैसी परी झाली. तैसीच हे चाली, पापिष्ठाची जाणावी. धनलुब्ध का नावडे धर्म, मद्यपिया नावडे कर्म. जारासी संत समागम, नाठवेची सर्वथा. स्त्रीलुब्ध परद्वारी, कायतया गीता निर्धारी. एका जनार्दनी हरी, नको संग तयाचा. ब्राह्मणाचे तीर्थ घेता त्रास मोठा, प्रेमे पितो घोटा घट घट. हाते मोऱ्या उपसी कष्ट करी नाना, देवाच्या पूजना कंटाळतो. गाईस देखोनी बदा बदा मारी, घोड्याची चाकरी गोड वाटे. एका जनार्दनी ऐसे झाले प्राणी, जन्मोनिया जनी व्यर्थ आले. शूद्राधिक वर्ण त्याचे पाय धुती, उपदेश घेती तयाचे गा. वेदशास्त्रा लागी आभेर करती, आपुलाले मती पाषांडी ते. आचार सांडूनी होती शब्द ज्ञानी, व्यर्थ अभिमानी पडताती. एका जनार्दनी ऐसिया पामरा, केवी विश्वंभरा पावसील. नित्य हाट पाठ आचार सपाट, कारभार दाट असत्याचा. कैचे सोवळे कैचे ओवळे, प्रातकाळी शिळे भक्षिताती. कैचे चोखटपण अंतरी मळीन, दिसे कळाहीन पापिष्ठ तो. एका जनार्दनी अवघा अनाचार, दाविते आचार वरी वरी. पोटासाठी लागे निचाचिया पाया, करीना भलिया नमस्कार. स्वयंपाकियाच्या करी तोटावाळ्या, आपण खाई शिळ्या भाकरी ते. अग्निहोत्रादिक त्याची करी निंदा, आपण घेई सदा गुरगुडी. एका जनार्दनी ऐशियाची मात, नको तयाचा सांगात मज देवा.
दुर्जनाचे संगे दुर्जन लागत, नाना विटंबित सज्जनासी. दुर्जनाचे अन्न सेवुनी दुर्वास, छळिले पांडवास निशी माझी. एका जनार्दनी दुर्जनाचा संग, तेणे होय भंग भाविकांचा. सकळ दोषा मुकुट मणी, निंदिजनी संतातो. जन्मताची नाही मेला, व्यर्थ वाचला भूभार. त्याची याने दुःखी धरा, नाही थारा जन्मोजन्मी. दात खाय यमधर्म, देखोनिया त्याचे कर्म. अभागी तो वसे जनी, एका शरण जनार्दनी. नाम गाता करी आळस, निंदा करी बहु उल्हास. कोणी गातसे हरिनाम, तयासी तो अधम उपहासी. आपणा घरी नाही कण, भांडारिया म्हणे बुद्धिहीन. नेणे कधी स्वप्नी भाव, मानी देव वेगळाचे. एका जनार्दनी ते पामर, भोगिती अघोर 84. वेद तो प्रमाण, वचन करी जो अप्रमाण. तो स्वहिता नाडला, जन्मोजन्मी कुडा जाहला. वेदाची जे मर्यादा, नायकीची जो कदा. वेदे सांगितले कर्म, करी सदा तो अधर्म. जन्मताची प्राणी, एका जनार्दनी वांझजनी. जन्मला जो प्राणी, राम नाम ने वाणी. महापातकी चांडाळ, अधम खळा होनी खळ. सदा परद्वारी हिंडे, नाम घेता कान कोंडे. करू नये तेची करी, सदा परद्रव्य हरी. जन्मोनिया अंड, एका जनार्दनी रांड. मर्कटासी मदिरा पाजिली, तैसी भुलली विषयासी. मातला गजनावरी जैसा, विषय फासा त्यावरी. रेडा जैसा मुसमुशी, तैसा लोकासी बोलत. श्वाना जैसे पडती किडे, तैसाच हुकडे रडे. शरण एका जनार्दनी, अंतियमाची जाचणी. भक्तिहीन जन्मला पशु, केला नाशू आयुष्याचा. नाही कधी संत सेवा, करी हेवा भूतांचा. मुखी नये राम नाम, सदा काम प्रपंची. एका जनार्दनी ते नर, जन्मोनी पामर भूभार. मानी नामाचा कंटाळा, तया ओंगळा न पाहावे. सदा त्याचे विषयी ध्यान, वाचे बोले भलते वचन. आलिया तो घरा,
तया न द्यावा पैथारा, ऐसा चांडाळ जन्मला, वाया भूमी भार पै जाहला, एका जनार्दनी निर्धार, तया थार नाही कोठे. शिकविले नाही केवचन, वारिता करी कर्म जाण, न देखे आपुले गुण दोष, परावियाचे बोले निशेष, न करावे ते करी, न बोलावे ते बोले निर्धारी, न मानी स्वयातीचा आचार, सदा करी अनाचार, शिकविले गेले वाया, शरण एका जनार्दन पाया. दीपकाचे ठाई नाही द्वैत भाव, चोरा आणि साव सारखाची, तैसे ब्रह्मज्ञान सांगता ती गोष्टी, अभाविका पोटी स्थिर नोहे. शुद्ध पंचामृते कागतो न्हाणीला, परिकृष्ण वर्ण पालटला नोहे त्याचा, एका जनार्दनी खळाचा स्वभाव, पालट वैभव नोहे त्यासी. कस्तुरी परिमळ नासितसे हिंग, ऐका खळाचा संग, जाणी जेती, साखरेचे आळा, निंब जो पेरिला, शेवटी कडू त्याला फळे पत्रे, चंदनाचे संगे हिंगण वसते, परिचंदनाची आती वेगळीच, एका जनार्दनी हा अभाविकाचा गुण, वमना समान लेखू आम्ही. मृगजळाचे निकाय तृषाहारे, क्षुधा निर्धारे अर्क फळे नोहे तृप्ती, पाहता गोजिरे दिसे वृंदावन, कै गोडपण नये त्यासी, बचनाग खाता आधी लागे गोड, शेवटी अवघड देह पीडा, एका जनार्दनी दुर्जन अभाविक, खळ अमंगळ देख संसारात. कथा कीर्तन नेणे, सदा बोलणे वाचाळ, ऐसा अभागी जन्मला, कोण सोडवी तयाला, गाय डफ गाणे नाना परी, स्वप्नी नेणे वाचे हरी, आपण बुडोनी बुडविलो का, शरण जनार्दनी एका. नये मनासी अभागिया गोष्टी, म्हणे बोलती चावटी बहु बोल, सांगता सांगता बुडतसे डोही, पुढिलाची सोयी नेणती ते, वाचेसी स्मरण नाही कधी जाण, सदा मद्यपान बडबडतसे, एका जनार्दनी नायके सांगता, कोण याच्या हिता हित करी. अमंगळाचा अमंगळवाण, नैवाचे नारायण, सदा सर्व काळ परनिंदा करी, वाचे हरी हरी न म्हणे पापी, कस्तुरी उत्तम परिशेजार हिंगाचा, अमंगळासी साचा बोध नोहे, एका जनार्दनी तयाची पै गोष्टी, बोलणे चावटी परमार्थ नोहे.
अभक्ता दुर्जना यमदूत यातना नाना परी जाणा करिता ती नाम नाही मुखी दूत तया ताडिता ती नेऊन घालिती कुंभपाकी ताम्रभूमीवरी खैराचे इंगळ लाविता ती ज्वाळ अंगालागी का जनार्दनी यातनेचे दुःख कोणा सांगेल मूर्ख यमलोकी निर्दय मानसी मारिता ती दूत कारे चुकले ती राम नाम प्रपंचाचे कामी करुनी हव्यास विसरला मुखास नाम घेता म्हणून ओढिती तोडिती निष्ठुर दया ते अंतरा नये त्यांच्या एका जनार्दनी निर्दय साचार नाही आन विचार तये ठाई नावडी जयासी पंढरी तोची जाणा दुराचारी नावडे जया चंद्रभागा तोची अपवित्र पैगा नावडे पुंडलिका वंदन तोची चांडाळ दुर्जन नावडे विठ्ठलाची मूर्ती तोची जगी पापमती एका जनार्दनी शरण तोची दुराचारी जाण स्वप्नीचा भांबावला म्हणे मज चोरे नागविला ऐशी अभाग्याची मती वाया भुले चित्त वृत्ती नेणे कधी मुखी नाम सदा वसे क्रोध काम एका जनार्दनी देव नाही भेव निरसित कारे जन्मला अभागी प्रीती न धरी पांडुरंगी उत्तम चांगले रे मुख राम नाम न म्हणता विख उत्तम क्रूर ते दिसती दान धर्म न घडे हाती उत्तम पद ते शोभती परी तीर्थयात्रे न जाती पुष्ट दिसते शरीर व्यर्थ वाचोनी भूमी भार ऐसे अभागी जन्मले एका जनार्दनी वाया गेले भूमी भार वाया कारे जन्मली ही काया न घडे वाचे नाम स्मरण जिव्हा नव्हे चर्म जाण न घडे करे दान धर्म करनो हिती सर्प जाण पायी तीर्थयात्रा न घडे पाय नोहेत ते केवळ लाकडे एका जनार्दनी ते वेडे नरदेही प्रत्यक्ष रेडे ज्ञान ध्यान वर्म शाब्दिक कवित्व हे तो न कळे अर्थ मूढा प्रती राम सुखे गावा राम सुखे गावा वाचे आठवावा कृष्ण सदा एका जनार्दने राम कृष्ण मनी भसा आसनी शयनी सर्व काळ आयुष्य ते 3 भाग जाहले परिमुखी रामन बोले सदा प्रपंचासी मन वर वर ब्रह्मज्ञान
चित्त शुद्ध झाले नाही, ज्ञान कोरडे सांगुनी काही. उपाधीचा निषेध भेद, सदा वाद अपवाद. एका जनार्दनी मना, तेथे राहू नको जना. भलती यासी म्हणती, अहो महाराज निश्चिती. ऐसे आंधळे हे जन, गेले भुलोन संसारी. महाराज जनार्दन, नेणती तयाचे चरण. दीना महाराज म्हणती, एका जनार्दनी सांगू किती. सर्व महाराजाचा रावो, विटेवरी पंढरी रावो. तया न जाती हे शरण, दीना घाली ती लोटांगण. तारा म्हणती आम्हासी, ऐसे अभागी ते दोषी. एका जनार्दनी नाही भाव, तया अवघेची वाव. साधने कासया करसी रे गव्हारा. 84चा फेरा चुकवी काही. वाऊगेची माझे म्हणून घेशी ओझे. आदि अंती तुझे कोण होती. वाऊगीच्या छंदा लागसी तू मुढा. पतनाचा खोडा चुकवी वेगे. एका जनार्दनी श्रीरंगा वाचुनी. धावण्या धावणी कोण धावे. क्रोधयुक्त अंतःकरण, तेणे नासे स्वधर्माचरण. ऐसे द्वेषे बांधले घर, ते ठाई क्रोध अनिवार. ऐसिया स्वभावावरी, नर अथवा हो का नारी. स्वभाव बाधी सत्य जाणा, शरण एका जनार्दना. अज्ञानी विश्वासे साधुसी वंदी. ज्ञानिया तो सदा तया निंदी. ऐशी उभयतांची क्रिया, पाहता चर्या एकची. वंदू निंदू कोणी ऐसा एक भाव. तेथे तो देव वसे सदा. ज्ञान अज्ञानाचा निवाडा होय. एका शरण जनार्दनी जाय. पराचे ते दोष आणू नये मनी. जयाची ते करणी त्याज सवे. विषाची अंगी नोहे अमृतपण. मारक ते जाण विष होय. सर्पाची अंगी शांतीचा कळवळा. कोणा पाहे डोळा भरुनी दृष्टी. एका जनार्दनी जैसा ज्याचा गुण. तैसे ते लक्षण बद्धक त्यासी. एकाशी शुद्ध एकासी अशुद्ध. बोलता अबद्ध नरक जोडे. शुद्ध अशुद्ध हे विठोबाचे नाम. जपता घडे सकाम मोक्ष मुक्ती. सकाम निष्काम देवाचे भजन. तेणे चुके पतन इहलोकी. एका जनार्दनी शुद्ध आणि अशुद्ध. टाकूनिया भेद भजन करी. प्रत्यक्ष देव असोनी नाही म्हणती. नकळे मूर्खा देश कपाटे धुंडीती. देहीच देही देव तो आहे.
भ्रांतीचे निलोभे नाही साहोय एका जनार्दनी सबळती भ्रांती देही देव असोनी वाया हुडकिती कासियासी तपा धावा जवळी असताशे जे गावा राम जवळी चुकले जपतपे भांबावले तीर्थी नाही क्षेत्री नाही जवळी असता भ्रांती पाही असता सभायाभ्यंतरी नाही म्हणून दैन्य करी तया लागी सैरा हिंडे तोची तया मागे पुढे एका जनार्दनी योग रामची होय सर्वांग हृदयस्थ असोनी कारे फिरसी वाया दीप आणि छाया जया परी आत्मतीर्थी सुस्नात झालिया मन आणिक साधन दुजे नाही साधन ते मन करी आपुले आधीन या परते कारण आन नाही एका जनार्दनी मनासी आवरी मग तू संसारी धन्य होशी उलट पालट कासया खटपटी नको तू कपाटी रिघुवाया आसन मातृका साधन समाधी वाऊगी उपाधी तेणे होय एका जनार्दनी वाऊगा सायास नामेची सौरस पुरे काम जाणोनी या वेळा होसी का रे गव्हारा भजे तू पामरा श्री विठ्ठला नको रे साधन वित्पत्तीचा भार चुकवी वेर झार विठ्ठल नामे एका जनार्दनी विठ्ठला वाचुनी सोडविता कोणी नाही दुजा अष्टांग साधने करिता ती योगी परिमन अव्यंगी होत नाही जिंकिताची मन साधने साधती न जिंकिता फजिती मागे पुढे एका जनार्दनी काया वाचा मन धरुनी बंधन त्यासी करी दुजेपणे नको पाहू सर्वा ठाई एक रूप देही देव दिसे येणे सर्व काम सुगम सोपारी दुजेपणे वावरे देह बुद्धी मन चित्त अहंकार करणे या विचार दुजेपणे पार केवितरे एका जनार्दनी दुजेपणा सांडी विठ्ठलची मांडी हृदया माझी एका स्तुती एका निंदा करितांगी आदळे बाधा अर्धांगी लक्ष्मी काय वंदावी चरणीची गंगा निंदावी भज करावे भजन भजनी निंदा स्तुती सांडोनी दोन्ही तेची भक्ती निज स्थिती आवड चित्ती भजनाची वसावे सदा चरणी मन एका शरण जनार्दन अकळ तो खेळ नाकळे वेदांती वाऊगे कुंथती भारवाही ऐसा तो अकळ नकळेची कळा लावियेला चाळा सर्व जीवा
परस्परे एक एका पै मैत्री ऐशी चाले धात्री पंचभूते जगपट तंतु आपणची होय ऐसा हा निश्चय सत्ता ज्याची एका जनार्दनी सर्व सत्ताधारी न माय चराचरी कीर्ती ज्याची लोखंडाची बेडी तोडी आवडी सोनियाची घडी मी ब्रह्म म्हणता अभिमान तेथे शुद्ध नोहे ब्रह्मज्ञान जळापासून लवण होय ते जळीचे जळी विरोनी जाई जैसी देखिली जळगार शेवटी जळची निर्धार मुक्तपणे मोला चढले शेवटी सोनियाचे फासा पडिले एका जनार्दनी शरण बद्ध मुक्ता ऐसा क्षीण अभिमानासाठी विचिती तपांची या कोटी अभिमान दुर्वासासी व्यर्थ शापिला अंबऋषी अभिमान ब्रह्मियासी नेले गाई गोपवत्सासी अभिमान नाडला पूर्ण विश्वामित्र ऋषी जाण एका जनार्दनी शरण समूळ सांडावा अभिमान कलत्रपुत्र बाधा अभिमानाची तेही त्यजिल्या शेकी त्यागी म्हणे निजाची अभिमान कैसे निसरे ही कृपा की जे माहिरे दातारा देही देहातीत प्रतिपादी जे ज्ञान तेणेची ज्ञाने देही ये तुसे अभिमान जे जे होय ऋते ते अहंकारो त्यागी भोगी होय दिगंबरो ब्रह्मज्ञानी म्हणती अभिमानाची तुटी सोहम सोहम म्हणून तेथेही लागे पाटी द्वैत नाही जगी मीच एकला एकू येणे स्फुरणे आला अभिमान घातको अतिसूक्ष्म अभिमान कवना न पडे ठाई देहातीत ज्ञानी म्हणती जो विदेही एका जनार्दनी जगद्गुरु न्याहाळी गौखुर वंदिता अभिमानाची धुळी आणिकाचे मनी आणिक संकल्प न धरा विकल्प वासनेचा नकायातायाती वाउगी फजिती उगवागो वागुंती आपुलाली एका जनार्दनी एकची स्मरा जन्मवीर झारा खंड होती सबरा भरित देव असोनी जवळी व्यर्थते कवळी मृत्तिका जळ ज्याची या सत्तेचा पंचभूत खेळ विसरती गोपाळ तया लागी वल्कले वेष्टन भस्माचे धारण करीती धूम्रपान वाउगेचे एका जनार्दनी हृदयस्थ असता काहो क्षीण तत्वता करिता ती गाण्याचे कीर्तन वाखाणिले जाणीवेचे ज्ञान ते जाणीवेने खादले
भवार्णव हा अवघा उभारी, तो कळे जाणीवे वरी रे. पंडिताचा बोध विध्वंसी वाद, तापसाचे तप निर्दाळी क्रोध. योगियाचा योग नाडी येला सिद्धी, अभिमान नाडी सज्ञान बुद्धी. कर्मा कर्म नाडी वर्णाश्रम, संबंधी विषम विकल्प करी. एका जनार्दनी भगवत कृपा पूर्ण, निरभिमाने चरण धरियेले. एकांती बैसणे शरीर रोधणे, अष्टांग साधने श्रम नको. गुदाते अंगुष्ठ लावूनी बैसणे, शरीरी रोधणे पंचप्राण. नको नको व्यर्थ जीवासी यातना, राम नाम स्मरणा करी सुखे. एका जनार्दनी नको यातायाते, नाम स्मरणे मुक्ती सत्वर जोडे. लांब लांब तुम्ही सांगाल गोष्टी, तत्वेसी भेटी करी उठा उठी. मी पण जोवरी गेले नाही, तोवरी तुम्ही केले काही. मी पण देही प्रपंच दृष्टी, कोरड्या काय सांगाल गोष्टी. एका जनार्दनी बोधाचे सत्व, बोला माझी तेने दाखविले तत्व. वरी वरी दावी भक्ती, अंतरी असे कामासक्ती. माझे घर माझे कलत्र, माझे गोत्र माझा पुत्र. ऐसा प्रपंची गुंतला, तयावरी काळ घाला. एका जनार्दनी शरण, काळवंदी तसे चरण. अंतरी शुद्ध नाही भाव, वरी मिरवी वैराग्य वाव. जळो जळो त्यांचे ज्ञान, काय नटाचे भाषण. टिळा टोपी दावी सोंग, बक ध्यानी मिरवी रंग. शरण एका जनार्दनी, त्याचा मंत्र न घ्यावा कानी. अंतरी भरला दृढ काम, वरी वरी दावितसे नेम. जैसे फळ वृंदावन, परी अंतरी कडू पूर्ण. सदा वाहे तळमळ चित्त, वरी वरी दावी परमार्थ. एका शरण जनार्दनी, ऐसे नर पाप खाणी. किती काकुलती यावे, किती वेळा फजित व्हावे. नभीची तो यमदंडा, जैसा मेंढा मातलासे. भलतियावरी धावे, श्वान जैसे ते स्वभावे. एका जनार्दनी जाण, वाहतो देवाची तो आण. किती बोलू किती सांगू, नायकती त्यांचा नसरे पांगू. जाता न राहती आड वाटे, मोडती काटे कर्म धर्म. वावगे पंथे असती जनी, तये मांडणी गुंतू नका.
एका जनार्दनी लढीवाळ पूर्ण कृपाळ संतांचा. पंडितांच्या वचना द्यावे अनुमोदन, परिहित नोहे जाणतेणे काही. शास्त्रियाचे वचना द्यावे अनुमोदन, परिहित नोहे जाणतेणे काही. वेदांताच्या वचना द्यावे अनुमोदन, परिहित नोहे जाणतेणे काही. पुराणिकाचे वचनी द्यावे अनुमोदन, परिहित नोहे जाणतेणे काही. संतांच्या वचना द्यावे अनुमोदन, एका जनार्दनी तेणे हित होय. पवित्र अंतर शुद्ध करा मन, तेणे घडे जाण सर्व कर्म. वेदयुक्त मंत्र जपता घडे पाप, मी म्हणोनी संकल्प उठतसे. यज्ञादिक कर्मे घडता सांग, मी संसर्ग घडता वाया. दान धर्म विधी धरिता शुद्ध मार्ग, मी म्हणता याग वाया जाय. एका जनार्दनी मीपणा टाकून, करी कृष्णार्पण सर्व फळ. समूळ कामने ते दंडावे, मग शिरादिक मुंडावे. अंतरी अनिवार कामना, विरक्ती तो दाखवी जना. नाम गरजता हे होटी, एका जनार्दनी काम पळे नेहटी. आलासी पाहुणा नरदेही जाणा, चुकवी बंधना पासूनिया. वाउगाची सोस न करी सायास, राम नामे सौरस जप करी. यज्ञ यागादिक न घडती साधने, न्यून पडता पतन सहज जोडे. एका जनार्दनी चुकवी इरझार, करी तू उच्चार राम नाम. तू नायकसी कवनाचे, बोलता नये बहुवाचे. तुझे तुझ हिताचे, वर्म आम्ही सांगू. होई सावध झडकरी, नको पडू आणिके भरी. वायाची धावसी दिशा भरी, श्रमू निर्धारी तुझची. ब्रह्मज्ञानाची भरोवरी, वाउगी न करी निर्धारी. कर्म अकर्म आधी सारी, मग निर्धारी सुख पावे. जेणे तुष्टे जनार्दन, हेची करी पासाधन. शरण एका जनार्दन, वाउगा क्षीण न करी. जेथे कष्टे न लभे ज्ञान, आधी पाहिजे समाधान. योग याग तपाचे नाही कारण, शांती क्षमा दया जाण मुख्य धरी. आणिक नको रे साधन, वाया क्षीण ब्रह्मज्ञान. आम्ही मुखी गाऊ राम कृष्ण, हेची समाधान आमुचे. आलिया जन्माचे सार्थक, जन्म जरा निवारू दुःख. काया वाचा मने संत सेवा देख,
दुजा हेतू नाही मनी, जन तोची जनार्दन, साक्षी तया लोटांगण, एका जनार्दना शरण, काया वाचा मनेसी. ममता ठेवूनी घरी दारी, वाया का जाशी बाहेरी, आधी ममत्व सांडावे, पाठी अभिमान खंडावे, ममता सांडी वाडे कोडे, मोक्ष सुख सहजी घडे, एका जनार्दनी शरण, ममता टाकी निर्दाळून. लज्जा अभिमान टाकूनी परता, परमार्थ सरता करी कारे, वादक निंदक भेदक ऐसे त्रिविध, याचा टाकूनी भेद भजन करी, एका जनार्दनी त्रिविधा परता, होऊनी परमार्था हित करी. रस सेविल्यासाठी भोगवी जन्माची या कोटी, रसने अधीन सर्वथा, रसनाद्वारे रसू घेता, जव रसना नाही जिंतिली, तव वावुगीच बोली, एका जनार्दनी शरण, रस रसना जनार्दन. उपाधी या नाव भूतांचा तो द्वेष, तो तुबा निशेष, सांडी बापा सर्वाठाई देव, जगी तो भरला व्यापुनिया ठेला, जळी स्थळी काम अकाम सकाम निष्काम, हे सोपे वर्म भाविकासी, आसन ध्यान धारणा ते ध्येय, हे सोपे उपाय साधकासी, दंडन मुंडन नको तीर्थाटन, एका जनार्दन हृदयी धरी. जिव्हारस चाखी अवलोकी नेत्र, प्रेरक पवित्र आत्माराम, बोलतसे मुख त्वचे कळे स्पर्श, प्रेरक परेश आत्माराम, सुख दुःख ज्ञान होतसे पैचित्ता, प्रेरक पंढरीनाथा विण नाही, घ्राणा परिमळ ऐकती श्रवण, प्रेरक नारायण सर्वसाक्षी, हस्ते घेणे देणे चरणी गमन, प्रेरक ईशान आत्माराम, ज्याच्या सत्ता बळे हाले वृक्षपान, प्रेरक भगवान सर्वांचा तो, एका जनार्दनी पाय हे धरावे, ध्यान हे करावे हृदयी त्याचे.